शिव तुझे नाव ठेविले पवित्र छत्रपती सूत्र विश्वाचे छत्रपती सूत्र विश्वाचे अवघ्या महाराष्ट्राचे नवे तर संपूर्ण विश्वाचे आराध्य दैवत राजा शिव छत्रपती यांना माना समुद्र माना समुद्र आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ग्रामस्थ शिक्षक वृंद व माझ्या बालमित्रांनो मी शिवाली कृष्णा शिंदे इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आपल्या पुढे शिवाजी राजा आदर्श राजा शिवाजी राजा आदर्श राजा या विषयी काही चार शब्द सांगत आहे ते आपण शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. सूर्य गौण्याच्या आधी नमस्कार करावा पूर्वेला सूर्य गौण्याच्या आधी नमस्कार करावा पूर्वेला शुभाच्या आधी नमस्कार करावा जिजाऊला शुभाच्या आधी नमस्कार करावा जिजाऊला माता जिजाऊ व पिता शाजी राजे यांच्या पोटाला जन्मलेले बालक म्हणजे शिवाजी राजे लाडके शुभा 19 फेब्रुवारी 1630 ला शिवनेरीवर आनंदी आनंद झाला दया खोऱ्या यांना उद्यान आले कारण स्वराज्याचे देखणे स्वप्न साकार करणारा युगपुरुष जन्माला आला होता म्हणून म्हणते की शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला आणि आजही तो दिमाखा डावलत आहे जिजाऊ शिवरायांना भीमाच्या अर्जुनाच्या श्रीकृष्णाच्या प्रभू रामचंद्रांच्या गोष्टी सांगत व त्यातून दुष्टांचा नाश करून गोर गरिबांना जीवनदान देणारे स्वराज्य कसे असावे हे शिकवीत त्यावेळी महाराष्ट्रावर विजापूरचा आदिलशहा दिल्लीचा मुघल बादशहा अहमदनगरचा निजामशहा अशा सत्ता हुकूमत गाजवत होत्या सामान्य जनतेचे जगणे मुश्किल झाले होते देव देवतांची मंदिरे उद्ध्वस्त झाली होती आया बहिणींच्या अब्रूची लखतरे झाली होती अशा वेळी मोजक्या मावळ्यांच्या संगतीने अवघ्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली हे राज्य व्हावे इतर स्त्रीची जय हे राज्य व्हावे इतर स्त्रीची जय व हिंदवी स्वराज्य स्थापनेचे गोड स्वप्न त्यांनी हाती घेतले यासाठी त्यांना शूर प्रामाणिक धाडसी मावळ्यांनी मदत केली प्रसंगी आपले बलिदान दिले लाखो मिलिटरी चालतील पण लाखो चापोशींदा जगला पाहिजे लाखो चापोशींदा जगला पाहिजे असे स्वामिनिष्ठ बाजी प्रभू देशपांडे आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं सांगणारा तानाजी मालुसरे अशी कितीतरी मराठमोळी माणसं स्वराज्याच्या कामी आली मित्रांनो रायगडाव दूध विकणारी हिरकणीची गोष्ट आपल्याला माहीतच असेल हिरकणी रायगडावर दूध विकत होती सायंकाळ झाली गडावरचे सर्व दरवाजे बंद झाले व ती म्हणाली माझे बाळ एकटी घरे असेल मी कशी जाऊ त्यासाठी तिने पण पण उंचच उंच कडा उतरून उंच कडा उतरून ती उंच कडा उतरून खाली आली ही बातमी राजा न करता तिचे धाडसाचे कौतुक म्हणून त्याने हिरकणी बुडूज उभारला धन्य ती माऊली धन्य ते शिवराजे धन्य ती माऊली धन्य ते शिवराजे म्हणून म्हणावे वाटते की असा असा एक राजा हो जन्मभूमीच्या साक्षीने असा असा एक राजा हो जन्मभूमीच्या साक्षीने तेव्हा आम्ही नाचू गरजू मातृभूमीच्या साक्षीने मातृभूमीच्या साक्षीने मित्रांनो शुभ्रायांची राजमुद्रा प्रतिपचंद्र गले ठेव बद्रिक्ष विश्व वंदिता शाव सुन शिव शाहीशा मुद्रा भद्राय राजते मुद्रा भद्राय राजते चंद्र गले प्रमाणे वाढत जाणारी साऱ्या विश्वाला वंद्य असणारे ही राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे असं स्वराज्य स्थापन करणारा महाराष्ट्राचा राजा म्हणजे शिवाजी राजा शिवाजी राजा शिवाजी राजा आज या शुभ दिनी पुन्हा म्हणावे असे वाटते की राजे तुम्ही परजन्मालया आणि सांगा आपल्या मावळ्यांना उठा उठा आणि आपल्या धमन्यात जाग
भवानी माते छोड़